जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे 𝐬𝐚𝐤𝐞 क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आहे तो खास आणि जबरदस्त होणार आहे, कारण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला शिकवणार आहोत की म्हणजे इंस्टाग्रामला ट्रेंडिंग रील्स पण चालू आहेत आणि मित्रांनो आपण एक PNG क्रिएट करणार आहोत। ती कशी क्रिएट करायची, त्याचा फॉन्ट आणि ते काय म्हणजे फॉन्ट दुसरा टेक्स्ट PNGचा फॉन्ट, नंतर आयफोन इमोजी हे तुम्हाला त्यात देणार आहोत, म्हणजे त्यात तुम्हाला भेटून जाईल। आणि मित्रांनो ते म्हणजे तो तसा व्हिडिओ कसा बनवायचा तो यासाठी आपला आजचा व्हिडिओ आहे तो तुम्ही बघा। आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओला जे काही सर्व मटेरियल यूज केलेलं आहे ते तुम्हाला सर्व आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। आणि मित्रांनो जर तुम्हाला काय डिस्क्रिप्शनमधून मटेरियल डाउनलोड करण्यास काय अडचण येत असेल तर आपला साधा सोपा पर्याय म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घेणे। मित्रांनो आजचा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघावा लागणार आहे, कारण आजच्या व्हिडिओचं जे म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये एक पासवर्ड आहे आणि मित्रांनो तो पासवर्ड जो आहे तो लाईट मोशनची शेक इफेक्ट प्रीसेट लिंक, नंतर बीट बुकमार्क आणि मटेरियल सोबत फॉन्ट बीट काय असेल त्या सर्वाला एकच पासवर्ड आहे। त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, पासवर्ड शोधून मटेरियल घ्या। आणि मित्रांनो जी टेलिग्रामची जी आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंक सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला भेटून जाईल। आणि मित्रांनो जर तुम्हाला काय एडिटिंग विषयी अडचण असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता की हा माझा असा प्रॉब्लेम आहे, त्याचा रिप्लाय तुम्हाला 100% भेटून जाईल। आणि मित्रांनो इंस्टाग्रामची पण आयडी जी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंक सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला भेटून जाईल। तर मित्रांनो चला आपण आता थोडा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरू करण्याअगोदर आजचा जो काही डेमो आहे तो एकदा तुम्हाला दाखवून देऊयात। तर मित्रांनो व्हिडिओचा डेमो तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करून द्या आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मित्रांनो चला आपण आता थोडा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तर सर्वात पहिल्यांदा इथे प्ले स्टोअरमध्ये यायचे। प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर इथे जे आहे ते पिक्सलॅब म्हणून सर्च करायचे। पिक्सलॅब सर्च केल्यानंतर पिक्सलॅब म्हणून सर्च करायची। तर मित्रांनो पिक्सलॅब म्हणून सर्च केल्यानंतर इथं जर पिक्सलॅब म्हणून असं दिसेल तर इथं ओपनवर क्लिक करायचं, ते इन्स्टॉल करून ओपन करायचे। मित्रांनो मी जे आहे ते ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे। तर मित्रांनो इथं जे आहे ते इथं पहिल्यांदा तुम्हाला न्यू टेक्स्ट म्हणून असं काय इंटरफेस दिसेल। तर मित्रांनो इथे जे आहे त्या हे न्यू टेक्स्ट दिसते, त्यावर इथे एडिटचं ऑप्शन दिसते, त्यावर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे एडिटवर असं जाईल। तर इथं आल्यानंतर इथं जे आहे ते सिम्पली इथं मी जे आहे ते नाव टाकून घेतो। तर आपल्याला जी PNG बनवायची आहे ती तिथं नाव टाकून घ्यायचं। तर मित्रांनो मी जे नाव आहे ते मी टाकून घेतो। तर मित्रांनो अशा प्रकारे हे नाव टाकून घेतल्यानंतर इथं एचा ऑप्शन दिसते, त्यावर क्लिक करायचं। इथून साईडला ढकलत आणायचं आणि इथून AB मध्ये क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथं माय फॉन्टवर क्लिक करायचं आणि इथून आपलं इथं फाईल मॅनेजर ओपन होऊन जाईल। तर मित्रांनो ओपन होऊन गेल्यानंतर इथं जे आपले तुमचा फॉन्ट जो आहे तो डाउनलोड फोल्डरमध्ये येईल। तर मी जो आहे तो फॉन्ट जो आहे तो मी इथं या फोल्डरमध्ये ठेवलेला आहे। तर इथं ॲड डायरेक्टरीवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं जे आहे ते पहिलावाला जो GG वाला फॉन्ट दिसते त्यावर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं साईडला ढकलत आणायचं इथं आणि ते म्हणजे इथं पॅडिंगचं ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करायचं आणि इथून लेफ्ट पॅडिंग वाढवून घ्यायची आणि राईट पॅडिंग पण वाढवून घ्यायची। वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो यावर म्हणजे ओकेची टिक दिसते त्यावर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथून कलरमध्ये जायचं आणि ग्रेडियंटमध्ये जाऊन इथून जो आहे तो ब्लॅक अँड व्हाईट एक कोणता पण कलर सिलेक्ट करायचा। सिलेक्ट केल्यानंतर हा जो एक व्हाईट कलर आहे त्यावर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर म्हणजे हा जो व्हाईट कलर आहे तो पहिल्यांदा असा इकडं ढकलत न्यायचा, म्हणजे आपल्याला व्हाईट कलर जो आहे तो म्हणजे वरच्या कलरला न्यायचा आहे। तर आता इकडं ब्लॅक कलर आला म्हटल्यावर इथं खाली कलरचं ऑप्शन दिसतं त्यावर क्लिक करायचं आणि इथून जो आहे तो इकडं असं ढकलत नेऊन इकडं असं ढकलत न्यायचं आणि इथून जो आहे तो लाल का कलर घ्यायचा। घेतल्यानंतर मित्रांनो इथं ओकेवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं जे आहे तो याला स्ट्रोक द्यायचा। स्ट्रोक दिल्यानंतर ब्लॅक कलरचा स्ट्रोक दिल्यानंतर इथून जे आहे ते इनर शॅडो म्हणजे इथं साईडलाच एक इनर शॅडो दिसते त्यावर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर हा जो शॅडो आहे तो व्हाईट करायचा आणि याची जी ऑफसेट एक्स आहे तो म्हणजे ते 6x ठेवायचा आणि म्हणजे हे जे आहे ते 3 ऑफसेट 3 ठेवून टाकायचं। ठेवून टाकल्यानंतर ब्लर रेडियस जी आहे ती थोडी अशी एक वर ठेवून टाकायची। ठेवून टाकल्यानंतर मित्रांनो आपली जी PNG आहे ती अशा प्रकारे तयार झालेली आहे। तर कोपऱ्यात एक म्हणजे प्लसचं ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करायचं आणि इथून फ्रॉम गॅलरी म्हणून एक दिसेल। आणि मित्रांनो मी एक तुम्हाला मी हे अशी एक म्हणजे क्लिप आर्ट दिलेला आहे, तो क्लिप आर्ट तिथं ॲड करून घ्यायचा। तर मित्रांनो तो क्लिप आर्ट अशा प्रकारे इथं ॲड करून घ्यायचा। ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो इथून डबल एक टेक्स्ट घ्यायचे। आता टेक्स्ट घेतल्यानंतर इथून जे आहे
ते म्हणजे टेक्स्ट घेऊन तुम्हाला तर सांगितलंयच की मागा, तर इथून मी पहिल्यांदा हा वाला एक इमोजी घेतो, नंतर हा वाला घेतो, नंतर हा वाला घेतो, नंतर हा वाला घेतो. हे 4 इमोजी घेतल्यानंतर इथं AB फॉन्टवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, मी एक तुम्हाला iOSचा फॉन्ट दिलेला आहे, तो फॉन्ट तिथं घ्यायचा. घेतल्यानंतर असा थोडा स्मॉल करायचा आणि इथून असा सेट करून टाकायचा. सेट करून टाकल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे सेट करून टाकल्यानंतर थोडं मी खाली घेतो. सेट करून टाकल्यानंतर इथं एक लेअरचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं. इथून इथं सिलेक्टची टिक दिसेल, तर ह्या तिन्ही पण लेअर सिलेक्ट करून घ्यायच्या आणि इथून मर्ज करून घ्यायच्या. मर्ज करून घेतल्यानंतर मित्रांनो, इथून बॅक यायचं आणि इथं या कोपऱ्यात यायचं. इथं एक ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं. इथून ट्रान्सफरट करायचं आणि सेव्ह ॲज म्हणजे इमेज दिसेल तिथं, तर अल्ट्रा करून टाकायचं. अल्ट्रा करून टाकल्यानंतर इथून जे आहे ते सेव्ह टू गॅलरी म्हणून असं दिसेल आणि सेव्हिंग इमेज म्हणून असं दिसेल. तर मित्रांनो, इमेज सेव्ह झाल्यानंतर मित्रांनो, आता आपण जे आहे ते इथून पुढे व्हिडिओ एडिटिंग सुरू करणार आहोत. तर मित्रांनो, चला मी आता इथून बॅक येतो आणि आपली जी काय व्हिडिओ एडिटिंग आहे ते आपण सुरू करू. तर मित्रांनो, आपण जे आहे ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये यायचे. डिस्क्रिप्शन मध्ये आल्यानंतर मित्रांनो, इथून जे आहे ते शेक इफेक्टची लिंक, निळी लिंक दिसेल, त्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ती जी लिंक आहे ती क्रोम ब्राउझर मधून रिडायरेक्ट करून आपल्या अलाइट मोशनवर घेऊन जायचं. घेऊन गेल्यानंतर मित्रांनो, इथून जे आहे ते म्हणजे ही जी म्हणजे व्हेरीफाईंग लिंक पण असं दिसेल, तर इथे इम्पॉर्ट वर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथे इम्पॉर्ट प्रोजेक्टवर क्लिक केल्यानंतर इथे प्लीज वेट म्हणेल आणि इथं डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं दिसेल. तर मित्रांनो, इथं डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं दिसल्यानंतर इथून जे आहे ते आपला शेक इफेक्ट इथं ओपन होऊन जाईल. तर ओपन होऊन गेल्यानंतर डबल आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये यायचं आणि इथून जे आहे ते बीट बुक मार्कची म्युझिक प्रीसेट असते, त्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ती पण लिंक आहे ती आपल्या क्रोम ब्राउझर मधून रिडायरेक्ट करून आपल्या अलाइट मोशनवर घेऊन जायचं. घेऊन गेल्यानंतर ती जी लिंक आहे ती ऑटोमॅटिकली आपल्या अलाइट मोशनवर घेऊन जाईल. तर मित्रांनो, घेऊन गेल्यानंतर आपल्या इथं गाण्याच्या बीट्स जे आहेत ते इथं शो होऊन जातील. तर मित्रांनो, शो होऊन गेल्यानंतर इथून स्टार्ट लायचं, प्लस वाला आयकॉनवर क्लिक करायचं. इमेज आणि व्हिडिओ मध्ये जाऊन आपण इथं जे आहे ते सर्व म्हणजे इमेज जे आहे ते 2 रेड लाईनच्या मध्ये ऍड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, चला आपण सर्व इमेज जे आहे ते पटापट 2 रेड लाईनच्या मध्ये ऍड करून घेऊयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे इमेज जे आहे ते ऍड करून घेतल्यानंतर इथून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर इथं प्रोजेक्ट मध्ये यायचं आणि आपण जो शेक इफेक्ट इथे इम्पोर्ट करून घेतला होता तिथे यायचं. तिथे आल्यानंतर हा जो शेक इफेक्ट आहे तो इथं कॉपी करून घ्यायचा. 1 नंबरचा शेक इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर इथं यायचं आणि मित्रांनो, इथं जे आहे ते इथून बघा, मी तुम्हाला इथं पहिल्या म्हणजे इथून जे आहे ते बघा, इथं मी म्हणजे इथून त्या इमेजला जो आहे तुम्ही शेक इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो स्टार्टिंग पासून जे आहे ते म्हणजे बघा, इथून बघा एकदम छोट्या 3.5 पासून एकदम छोट्या बीट स्टार्ट होते. तर मित्रांनो, त्याच्या माग म्हणजे स्टार्टिंग पर्यंत जो आहे तो हा वाला जो शेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून टाकायचा. पेस्ट करून टाकल्यानंतर मित्रांनो, मी जो आहे तो आपल्या एक इमेज राहिलेली आहे त्या इमेजला पेस्ट करून म्हणजे पेस्ट करून झाल्यानंतर मित्रांनो, इथून बघा मी हा वाली जी इमेज आहे म्हणजे 3 पॉइंट म्हणजे बघा इथून 2 पॉइंट इथून ही जी इमेज आहे ती इथं सोडून द्यायची. सोडून दिल्यानंतर म्हणजे या इमेजला आपण पेस्ट केलाय 3.5 पासून जे आहे ते बघा इथं ह्या बीट झाल्या की इथं पुढे एकदम मोठी बीट आली तर ही सोडून द्यायची आणि इथून पुढच्याला 1 नंबर वाला जो शेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून द्यायचा. तर मित्रांनो, चला मी ह्या ज्या इमेजला आहे तो मी हा वाला जो शेक इफेक्ट आहे 1 नंबर वाला तो मी इथं पेस्ट करून देतो. आणि मित्रांनो, जो आपण म्हणजे 2 नंबरचा दुसरा शेक इफेक्ट आहे तो इथं लॉंग ड्युरेशन वाली इमेज दिसती तिला पेस्ट करून द्यायचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे चला मी ह्या 1-2 इमेज राहिलेत पेस्ट करायच्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे पेस्ट करून दिल्यानंतर इथून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर दुसऱ्या वाला जो शेक इफेक्ट आहे तो इथं कॉपी करून घ्यायचा. कॉपी करून घेतल्यानंतर मित्रांनो, इथून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर इथं यायचं आणि इथून जे आहे ते आपण जो प्रोजेक्ट एडिट करत होतो तिथं आल्यानंतर इथं बघा एक मोठी इमेज आहे, त्यांना हा वाला जो शेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून द्यायचा. मित्रांनो, पेस्ट करून दिल्यानंतर फक्त आपल्याला शेक इफेक्ट द्यायचा कोणता नाही, एकदम शॉर्ट ड्युरेशन वाले लेअर आहेत बघा त्यांना द्यायचं नाही. तर इथून स्टार्ट लायचं. प्लस वाला आयकॉन क्लिक करायचं. इमेज आणि व्हिडिओ मध्ये जाऊन मी एक तुम्हाला ब्लॅक शॅडो दिलेला आहे तो ब्लॅक शॅडो तिथं ऍड करून घ्यायचा. तर मित्रांनो, आपला जो ब्लॅक शॅडो आहे तो हा वाला ब्लॅक शॅडो आहे तो मी इथं थोडा असा झूम करतो आणि इथं असा सेट करून देतो. सेट करून दिल्यानंतर शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचा. ओढत नेल्यानंतर मित्रांनो स्टार्टला यायचं. प्लस वाला आयकॉन क्लिक करायचं आणि आता आपण जे PNG बनवली होती नेम PNG ती इथं ऍड करून घ्यायची. तर मित्रांनो, आता आपण ही जी PNG आहे ती अशी थोडी स्मॉल करू आणि इथं अशी सेट करू. सेट केल्यानंतर शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायची. मित्रांनो, ओढत नेल्यानंतर इथून स्टार्टला यायचं. प्लस वाला आयकॉन क्लिक करायची. इमेज आणि व्हिडिओ मध्ये जाऊन मी एक तुम्हाला ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे तो ओव्हरले इफेक्ट तिथं ऍड करून घ्यायचा. ऍड करून घेतल्यानंतर
इथं 3 डॉटवर क्लिक करायचं, फिल स्क्रीन करायचं, ब्लेंडिंग आणि ऑप्सिटी मध्ये जाऊन लाईटिंग मध्ये जाऊन स्क्रीन करायचं. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो आपलं सॉन्ग जिथपर्यंत आहे तिथपर्यंत कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर मित्रांनो हे जे आहे ते इथं म्हणजे शेक इफेक्ट इथं लोड होऊन जाईल. तर शेक इफेक्ट ओव्हरले इफेक्ट इथं लोड होऊन जाईल. तर मित्रांनो आता इथून जे आहे ते आपण एक बॉर्डर दिलेली आहे, ती बॉर्डर तिथं ऍड करून घ्यायची, फिल स्क्रीन करायची, शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचं. ओढत नेल्यानंतर मित्रांनो इथून स्टार्टला यायचं, प्लसवाला आयकॉन क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओ मध्ये जाऊन व्ह्यू ऑल करून आपला जो काय लोगो आहे तो तिथं ऍड करून घ्यायचा. तर मित्रांनो मी जो आहे तो आपला ऑफिशियली इंस्टाग्रामचा लोगो जो आहे तो मी तिथं ऍड करून घेतो. आणि मित्रांनो जर कोणी इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर पटकन फॉलो करून घ्या आणि तुमचा काय प्रश्न असेल ते तिथं विचारत चला. म्हणजे एडिटिंग विषय किंवा मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम असेल तर विचारत चला. आणि मित्रांनो फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. तर मित्रांनो मी जो लोगो आहे तो असा थोडा स्मॉल करतो आणि इथं असं सेट करून टाकतो. सेट करून टाकल्यानंतर शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचं. ओढत नेल्यानंतर मित्रांनो हा जो लोगो आहे तो म्हणजे ब्लेंड अँड ऑपिसिटी मध्ये जाऊन कॉन्स्ट्रक्ट करतो, म्हणजे जास्त ठळक दिसणार नाही. तर इथून आता स्टार्टला येतो, इमेज आणि व्हिडिओ मध्ये जाऊन आपला जो काय ऑफिशियल युट्यूबचा लोगो आहे तो मी तिथं ऍड करून घेतो. तर मित्रांनो आपला ऑफिशियल युट्यूबचा हा वाला लोगो आहे तो मी इथं ऍड करून घेतो. असा थोडा स्मॉल करतो आणि इथं असा कोपऱ्यात सेट करून देतो. सेट करून दिल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे सेट करून दिल्यानंतर शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचं. तर मित्रांनो आपला व्हिडिओ जो आहे तो फायनली तयार झालेला आहे. मी एकदा तुम्हाला प्ले करून दाखवतो. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो काय अशा प्रकारे तयार झाला आहे. मित्रांनो थोडं म्हणजे जास्त लेअर झाल्यामुळे 𝐾𝐸 जे आहे ते लॅग होत आहे, त्यामुळे आपलं अलाइट मोशन जे आहे ते लॅग होत आहे. तर सेटिंगच्या अलीकडे शेअरचं ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करायचं आणि तो व्हिडिओचं जे एक्सपोर्ट रिझोल्युशन आहे ते 180p ठेवून इथं फ्रेम रेट रिड्यूस्ड मध्ये ठेवून असं म्हणजे हे याची जी क्वालिटी आहे ती अशी जास्त ठेवायची आणि इथून एक्सपोर्टवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट म्हणून असं दिसेल आणि इथं एक्सपोर्टिंग व्हिडिओ म्हणून असं दिसेल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो चला भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.